नमस्कार. वरणगाव लाईव्ह बातमीपत्रात सर्वांचे सहर्ष स्वागत. सत्य साई समितीद्वारा निराधारांची दिवाळी केली गोड. शहरामध्ये 2007 पासून महिन्याच्या प्रत्येक मंगळवारी रस्त्यावर फिरणारे निराधार भिकारी यांना जेवण देण्याचे काम सत्य साई समितीद्वारा केले जाते. या दिवाळीला देखील त्यांची गोडधोड देऊन सत्य साई समितीद्वारा त्यांची दिवाळी साजरी करण्यात आली. सत्य साई समितीद्वारा वरणगाव शहरातील कार्यकर्ते मंगळवार बाजाराच्या दिवशी अनेक निराधार व मतिमंद भिकारी शहरात येत असतात. त्यांना पोटभर जेवण देण्याचे काम सत्य साई समितीद्वारा गेल्या 2007 पासून नित्य नियमाने सुरू आहे. या समितीद्वारा या वंचितांना देखील दिवाळीची आनंद देण्याचा प्रयत्न केला गेला. त्यांना गोड ब्रह्माग्नो ब्रह्मणहुतं ब्रह्मवतेन गंतव्यं ब्रह्मकर्म समाधिना अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिना देहमाश्रिता प्राणापान समायुक्त पचाम्यन्नं चतुर्विधम्. ओम शांति शांति शांति. जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा.